हॅलो नमस्कार मंडळी, मी शीतल आणि शीतल्स ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। तर मी माझ्या चॅनलवरती काही माझे रेसिपीज आहेत किंवा काही छोटे मोठे व्लॉग शेअर करत असते। तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा। आणि आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही गुढी कशी उभारली आहे। आणि गुढीपाडव्याला आमच्याकडे गावी पोळ्याच करतात, तर मी पोळ्यांचा व्हिडिओ ह्या आधी चॅनलवरती अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। आणि चला मी तुम्हाला आता गुढी कशी पुजवली आहे ते दाखवते। तुला कोरा घेऊन ये तुमच्यातलं इतका गाडी काय का बघतो तिने खाली पाडल्याने नाही ती बाटली मी आणता इथे काय चमचा आहे ना तिथं कुकरात आहे चमचा काय नाही चमचा चमचा दे रे फुल्ला गाली राहते कळे दोन झाले। हाय कर रे।